मुंबईमध्ये मिश्र धातूंच्या वस्तू सोन्याचे सांगून विक्री करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करून मुंबई पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. आरोपी जोगेश्वर बॅनर्जी आणि आकाश यांना न्यायालयात हजर केले असताना त्यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मुंबईमध्ये दुकानदारांना मिश्र धातूपासून तयार केलेल्या वस्तू सोन्या चांदीच्या आहे असे सांगून लूट करणाऱ्या टोळीला MHB कॉलनी पोलिसांनी अटक केली आहे. 20 कॅरेट सोन्याचे ब्रासलेट असल्याचे भासवून एक इसम दुकानदाराकडून 2 लाख रुपये घेऊन गेला होता. दुकानदाराने सोन्याचे दागिने तपासणी केल्यावर हे बनावट असल्याचे त्यांना लक्षात आले. दुकानदाराने याची तक्रार पोलिसांकडे केली असता दुकानातील CCTV कॅमेऱ्याच्या माध्यमातून तपासणी करून पोलिसांनी आरोपी जोगेश्वर बॅनर्जी व साथीदार आकाश यांना अटक केली आहे. त्यांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. चौकशी दरम्यान या टोळीने आणखी काही ठिकाणी अशाच पद्धतीने लूट केल्याचे उघड झाले असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुधीर कुडाळकर यांनी दिली. MHB पोलीस ठाण्यातील मोहनीश गुहागरकर हे ज्यांचं ज्वेलर्सचं दुकान आहे त्यांच्या दुकानामध्ये एक इसम त्यांनी 5.5 तोळ्याचं एक ब्रेसलेट त्यांना विकलं आणि त्यांच्याकडून 1,80,000 रुपये घेतले. नंतर त्या सोनाराने ज्यावेळेला ती तपासणी केली त्यावेळेला त्याला असं कळलं की त्याच्यामध्ये सोन्याबरोबर तांबं चांदी आणि कॅडियम यांचं मिश्रण आहे. तेव्हा त्या सोनाराने पोलीस ठाण्यात येऊन गुन्हा दाखल केला. सदरचा गुन्हा दाखल झाल्यावर MHB पोलीस स्टेशनचे डिसेशन ऑफिसर PSI धोत्रे आणि त्यांचा स्टाफ यांनी CCTV कॅमेऱ्याच्या सहाय्याने सदर आरोपीस 24 तासामध्ये पकडलं आणि सदर गुन्ह्यातील 1,80,000 रुपये पूर्ण रक्कम आम्ही हस्तगत केली आहे. आरोपीचं नाव आहे साहेब बॅनर्जी. तो दहिसर पूर्व येथे राहतो. त्याने अशाच प्रकारचे काही गुन्हे मुंबईत केलेले आहे. आम्ही धारावी पोलीस स्टेशनचा असाच एक गुन्हा त्यांनी केलेला असून तो आम्ही उघडकीस आणलेला आहे. आरोपी हा ऑनलाईन द्वारे सेल्समॅनचं काम करतो आणि त्यांनी अजून काही सांगण्यात नकार दिलेला आहे. मुंबई शहरामध्ये नकली सोने देऊन अशी फसवणूक करणारे काही गुन्हे कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये अगर नोंद असतील तर त्या सर्व पोलिस ठाण्याने MHB पोलीस ठाण्यास संपर्क साधावा.